हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे विठाई क्राफ्ट्स आयडियामध्ये. आजकाल आपल्या सर्वांनाच पडलेला प्रश्न म्हणजे आपण मुलांना कसा वेळ देऊ शकतो, पैसे कसे वाचवायचे, घरातील जुन्या वस्तूचा वापर कसा करायचा. तर या सर्वांचे उत्तर घेऊन मी आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, ही अशा प्रकारची भरणी घेऊन आपण सुंदर असा आकाश कंदील करू शकतो. ही भरणी आपल्याला स्टेशनरीच्या दुकानात 10 ते 15 रुपयाला मिळून जाईल. त्यानंतर मार्करच्या साहाय्याने या प्रकारे मार्क करून घ्यावे. त्यानंतर आपल्याजवळ असलेल्या कटरच्या किंवा चाकूच्या साहाय्याने त्याला या प्रकारे कट करून घ्यावे. या महागाईच्या काळात प्रत्येक वस्तू विकत घेणे अशक्य झाले आहे. त्यासाठी आपल्या जुन्या वस्तूचा वापर करून सुंदर घरातल्या घरात आपण अशी आकाश कंदील किंवा इतर काही वस्तू तयार करू शकतो. माझ्या चॅनलवर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशी तयार करायची याचे सुंदर व्हिडिओ दिलेले आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्यामुळे काय होईल, नोटिफिकेशनमुळे तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची माहिती मिळेल. अशा प्रकारे सर्व बॉटलला कट करून घ्यावे. त्याचप्रमाणे वरच्या झाकणाला पण अशा प्रकारे होल करून घ्यावे. त्यानंतर आपल्याकडे असलेल्या कलरने अशा प्रकारे डिझाईन काढून घ्यावी. माझ्याकडे या बॉटलवर जी डिझाईन आहे मी त्यालाच कलर करून घेत आहे. आपण आपल्या इच्छेनुसार बॉटलवर लेस पण चिपकू शकतो किंवा कलर पण करू शकतो. त्याचप्रमाणे ओला कलर देत असताना त्यावर आपल्याकडे जर चमकी असेल तर ती याप्रमाणे लावून घ्यावी. त्यामुळे बॉटल वेगळीच शाईन करेल. आपल्याकडे अवेलेबल असलेल्या कोणत्याही वस्तूनुसार आपण अशी सुंदर अशी कलाकृती तयार करू शकतो आणि घरच्या घरी मुलांबरोबर व्यवस्थित असा वेळ स्पेंड करू शकतो. पैसे कसे वाचवावे हे पण मुलांना समजावून सांगू शकतो. घरी असलेल्या जुन्या वस्तूचा वापर करून सुंदर अशी कलाकृती घरच्या घरी तयार करता येऊ शकते हे मुलांना पटवून देऊ शकतो. त्यामुळे प्रत्येकच वस्तू बाजारातून विकतच आणली पाहिजे की नाही हे त्यांना समजून देऊ शकतो. त्यानंतर बॉटलवर असलेल्या डिझाईनप्रमाणे त्यावर फेविकॉल लावून घ्यावे आणि आपल्याकडे असलेली चमकी अशा प्रकारे त्याला चिटकवून घेऊ शकता. अशा प्रकारे जिथे आपल्याला डिझाईन काढावीशी वाटेल तिथे फेविकॉल लावून चमकी लावून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे मोती वगैरे असतील तर ते पण तुम्ही चिटकवू शकता. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही डिझाईन त्यावर काढू शकता. बघा, सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे आणि खालच्या साईडने त्याला डार्क असा कलर लावू घेऊ शकता. माझ्याकडे ब्ल्यू कलर असल्यामुळे मी तोच लावून घेत आहे. तुमच्याकडे कोणता पण डार्क कलर असेल तर तो लावा, कारण की लाईटचा प्रकाश हा त्यामधून छान दिसतो. त्यानंतर मधातल्या डिझाईनला येलो कलर लावून त्यावर व्यवस्थित अशी गोल्डन चमकी लावून घ्यावी. त्यामुळे आपला रंगीबेरंगी आकाश कंदील तयार होईल. अशा प्रकारे आपला आकाश कंदील दिसेल. त्यानंतर आपल्या घरी असलेला एखादा लाईट, होल्डर, वायर आणि पिन घ्यावी. त्यानंतर पिनला खोलून घ्यावे आणि वायर सुटे करून घ्यावे. त्यानंतर आपण पूर्वी झाकणाला केलेल्या होलमधून वायर आतल्या साईडने बाहेर काढून घ्यावे. त्यानंतर त्याला व्यवस्थित अशी गाठ पाडून घ्यावी. त्यामुळे काय होईल की आपला आकाश कंदील हा हलणार नाही आणि लाईटसुद्धा पण हलणार नाही. त्यानंतर पिनमध्ये वायर घालून त्याला व्यवस्थित फिट करून घ्यावे. आणि होल्डरला लाईट लावून घ्यावा.
त्यानंतर डब्याला झाकण व्यवस्थित लावून घ्यावे. अशा प्रकारे आपला सुंदर असा आकाश कंदील दिवा होईल. त्यामुळे यावर्षी आपण दिवाळीला अशाच प्रकारे घरच्या घरी आकाश कंदील करूया. आणि मुलांनासुद्धा अशी ॲक्टिव्हिटी करून दाखवल्यामुळे आपण मुलांना वेळ देतो हे त्यांच्या लक्षात येते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.